नाशिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 16 मधून निवडून आलेल्या पूजा नवले यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे। विजयी झाल्यानंतर पराभूत उमेदवाराच्या घरासमोर नवले यांच्या कार्यकर्त्यांनी धिंगाणा घालत घरामध्ये शिरून अश्लील नृत्य आणि आग लावण्याचा प्रयत्न केला। शिंदे सेनेच्या नवनिर्वाचित नगरसेविका पूजा नवले आणि त्यांचे पती प्रवीण नवले यांच्यासह 15 ते 20 संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला। मतमोजणीच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडलेली आहे। पोलीस तपास झाला असून गुन्हा दाखल करत घटनेचा अधिक तपास करत गुन्हा दाखल करत पूजा नवलेंसह 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। नवले नाशिक प्रभाग क्रमांक 16च्या नवनिर्वाचित नगरसेविका आहेत।